ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साद लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. कोकण साद लाईव्हने आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ऑक्सिजन टुरिझम ही एक अभिनव कल्पना आणलेली आहे. परंतु खरंच असं जर बघितलं तर टुरिझममध्येच ऑक्सिजन आहे का, किंवा जिकडे आपण पर्यटनाच्या ठिकाणी जातो किंवा एक वेगळा चेंज म्हणून जातो अशाच ठिकाणी ऑक्सिजन आहे का, तर नाही. ऑक्सिजन हा एज्युकेशनमध्ये सुद्धा आहे आणि हेच ऑक्सिजन त्या मुलाला त्याच्या भविष्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने जगण्यासाठी सहाय्य करत असते. आणि असंच ऑक्सिजन आपल्या सिंधुदुर्गातल्या सावंतवाडी तालुक्यात आणि चराठी या गावामध्ये आणलेलं आहे अच्युत सावंत भोसले सरांनी. त्यांच्या BKC ह्या ब्रँडने महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये नावलौकिक कमावलेलं आहे. त्यांच्या या BKC ब्रँडला नुकतंच आदर्श उत्कृष्ट पॉलिटेक्निक म्हणून पुरस्कारही जाहीर झालेला आहे. आज आपण याच ऑक्सिजनबद्दल चर्चा करणार आहोत थेट अच्युत सावंत भोसले सरांशी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. कोकण साद लाईव्हने ऑक्सिजन टुरिझम ही एक संकल्पना आणलेली आहे आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने. खरं तर बघितलं तर ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आजकाल बघितलं तर लोकांना थोडासा निवांतपणाची गरज असते. मग ते एक ठराविक पर्यटन स्पॉट सोडता छान निवांत जिथे वाटेल, जिथे ऑक्सिजन आपल्याला मिळेल, प्रदूषणमुक्त वातावरण मिळेल अशा ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात. या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही जो हा विषय निवडला तो अतिशय गरजेचा आहे, कारण आत्ता एज्युकेशन अशा ठिकाणी लोकांना पाहिजे जिथे निवांत रिलॅक्स ॲटमॉस्फिअर मिळायला पाहिजे, निसर्गाच्या सानिध्यात अभ्यास करायला मिळाला पाहिजे. बेसिकली आपण धकाधकीच्या लाईफमध्ये फक्त फास्ट आपण एज्युकेशन घेतो, पण रिसर्च ओरिएंटेड आणि नवीन इनोव्हेशन्स आहेत ही तुम्हाला अशा धावत्या ह्याच्यामध्ये करता येत नाही आहे. म्हणून आत्ताची जी मुलं आहेत, आत्ताच्या जे विद्यार्थी आहेत ते अशा ठिकाणी रिसर्चसाठी एरिया बघतात जिथे निवांत एरिया असेल, रिलॅक्स आपल्याला काम करता येईल, म्हणजे आवाजाचा किंवा गर्दीच्या पेक्षा बाहेर. त्यामुळे बरीचशी युनिव्हर्सिटी असू दे किंवा कॉलेजेस असू दे अशा ठिकाणी सिच्युएट केलेली आहेत की जिथे निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला अभ्यास करता येईल. त्यामुळे अतिशय तुम्ही आता एज्युकेशन टुरिझम हा विषय घेतला आणि हा सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टसाठी खूप मोलाचा आहे, कारण सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हा निसर्गाने भरभरून दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट असं म्हटलं आता सावंतवाडी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट हे विद्येचं माहेरघर आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये जर एज्युकेशन टुरिझम आलं तर एक नवं चैतन्य येईल असं मला वाटतं. आणि तुमच्या ह्या उपक्रमाला आमच्या BKCकडनं पहिल्यांदा शुभेच्छा. आणि तुम्ही असंच हे जे तुम्ही चालू केलेलं आहे हे पुढेपर्यंत घेऊन जावं आणि त्याचा मुहूर्तमेढ कंप्लीट होईपर्यंत तुम्ही हा प्रवास तुमचा सहज चालू ठेवा, एवढ्या मी शुभेच्छा देतो. धन्यवाद सर. आता जसं आपण म्हणालो की सावंतवाडीतल्या चराठीसारख्या ठिकाणी हा तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने हे एज्युकेशनल हब निर्माण केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सावंतवाडीमध्ये येण्याची आणि त्यात करून चराठीसारख्या गावामध्ये एवढं मोठी इन्स्टिट्यूट किंवा एवढा मोठा सेटअप उभारण्याची कशी काय कल्पना सुचली किंवा त्याचं मूळ कुठे होतं? मी जेव्हा कॉम्प्युटर इंजिनियर होऊन सावंतवाडीत आलो, म्हणजे 97ला मी इथे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये आलो. त्याच्या उत्तरार्ध हा खूप महत्त्वाचा आहे. जेव्हा आम्ही एज्युकेशन घेत होतो त्यावेळी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये आम्हाला कोण गाईड करणार कोणच नव्हता. नॉर्मली आपलं ट्रॅडिशनल पद्धत अशी होती सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टची किंवा आपल्या सगळ्या लोकांची की नॉर्मल 10वी आणि 10वीत चांगले मार्क मिळाले की तो खूप चांगले मार्क मिळाले सायन्सकडे जावं, मीडियम असेल तर कॉमर्सकडे जावं आणि कमी असेल तर आर्ट्सकडे. आणि बाकी चॉईस हा विषय नव्हताच आपल्याकडे. म्हणजे मला फक्त तुमचं लिखाण चांगलं आहे म्हणून मी चॉईस बेसने तुमचं फील्ड घ्यायचं काय असं इथे त्यावेळी चॉईस नव्हता. त्यामुळे इथे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये असे कुठलेही स्किल एज्युकेशन किंवा काही नव्हतं. त्यामुळे नाईलाजाने आम्ही सायन्स करून MSc करून नंतर पुढे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करून आम्ही सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट 97 साली आलो.
जेव्हा 97 साली इंजिनियर म्हणून आलो इथे आणि जेव्हा मी कॉम्प्युटरचं सगळ्या लोकांच्या कॉम्प्युटर रिपेअर करायचो, सप्लाय करायचो, त्यावेळी मला दिसायला लागलं मला एकट्यालाच काम करावं लागत होतं. माझ्याबरोबर कोणच नव्हतं, कारण की मला तिथे लिटरेट किंवा इथे शिकलेला इंजिनियर कोणी थांबतच नव्हतं. कारण की सगळ्याची डेस्टिनेटी ही एक तर मुंबई असे, कोल्हापूर, पुणे, ह्याच्याशिवाय इथे कोणी थांबत नव्हतं. स्किल माणसं कोणच नव्हते, म्हणजे हुशार ज्यांना इथे राहून सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये काय ते करायचं अशी खूपच कमी माणसं आहेत. आणि जी आहे ती स्वतःच काम करत होती. आणि त्यातला मी एक काम करणारा माणूस आहे. मी प्रत्येकडे म्हणजे सिंधुदुर्गाचं जिओग्राफी जर बघितलं तर मी सावंतवाडीत जेव्हा लोकेट झालो, माझा पहिला चालू केला व्यवसाय मी बांधायला, नंतर मी सावंतवाडीला आलो. पण जिओग्राफिकली जर मी देवगडला एखादा कॉम्प्युटर रिपेअर करायचा आणि पुन्हा संध्याकाळी येऊन सावंतवाडीचा करायचं ते पॉसिबलच नव्हतं. त्यावेळी दळणवळणाची साधनं पण नव्हती. मी एकतर दोडामार्गचा करायचं रिपेअर आणि मग देवगडला जाऊन पोचायचं, हे अशक्यप्राय गोष्टी होती त्या. आणि मग मी विचार केला मी एकटा सहज पुरू शकत नाही, या सगळ्या ह्याच्यामध्ये मी एकटा कसा काय पुरणार एवढ्या ह्याच्यामध्ये. मग खूप विचार केल्यानंतर मला लक्षात आलं की हा जो मला व्यवसाय करणं काय लॉंग टर्मला पॉसिबल नाही. एकतर इथे मनुष्यबळ नाहीच आहे सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये आणि स्किल मनुष्यबळ तर नाहीच आहे. बरोबर. त्याच्यामुळे माझा व्यवसाय हा मोठा होईल असं मला काही सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये वाटत नाही असं म्हणजे थोडंसं. आणि मग मुंबईला जायचं काय पुन्हा, मग घरातल्यांचा सगळ्यांचा विरोध होता की तुम्ही मुंबईलाच जा असा. पण मी सगळ्याचा विचार केल्यानंतर मी पक्कं ठरवलं होतं की मला गर्दीत जायचं नाही, मला इथेच काम करायचं आहे, माझ्या नॉलेजचा इथे उपयोग करणं. कारण मी हे जे बघितल्यानंतर मला असं वाटलं मला काहीतरी वेगळं करायला पाहिजे, म्हणजे हे करता करता वेगळं करायला पाहिजे. मग मी 2 वर्ष काम केल्यानंतर मला वाटतं मी 2000 साली मी ठरवलं की मला ट्रेनिंग पहिल्यांदा आपल्या मुलांना द्यायला पाहिजे. मग हे ट्रेनिंग द्यायचं असेल मला एक संस्था रजिस्टर करायला पाहिजे. मग 2000 साली मी पहिला इंजिनिअरचा पाया मी 2000 साली रचला होता आणि त्या पहिली बॅच मी कॉम्प्युटर हार्डवेअर मेंटेनन्सची बॅच घेतलेली होती. आणि ती मुलं तयार केली आणि त्या मुलांना तयार करून ती माझ्याच व्यवसायात त्यांना वापर करून घेतला आणि व्यवसाय मोठा केला. आणि मग लक्षात आलं की हे मोठ्या स्वरूपात करायला पाहिजे आणि मोठ्या स्वरूपात करायचं असेल तर ओव्हरनाईट होऊ शकत नाही. एखादं कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट टाकणं आणि एखादी संस्था चालवून मोठ्या लेवलला मुलांना रोजगार निर्माण करणं हे काय ओव्हरनाईटचं काम नाही. त्यामुळे मला तिथून मी सुरुवात केली आणि मग म्हटलं मी म्हणजे नियोजन करण्याचं प्लॅनिंग केलं आणि मग पुढे जायचं निर्णय घेतला की मला सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याकडे स्किल कुठलेही कोर्सेस नाही आणि जर मला चालू करायचं असेल तर स्किल रिलेटेड कोर्स चालू करायला पाहिजे. बरोबर. आणि म्हणून मी पॉलिटेक्निक पहिलं केलं ज्याची गरज आहे. कारण काय ITI नंतर दुसरा जो इंडस्ट्रीजला सगळ्यात डिमांडेड कोर्स कुठला असेल तर पॉलिटेक्निक कोर्स आहे. कारण आज स्किल लेबरच नाही, आपल्याकडे डिग्री झालेली मुलं असतात, ऑफिसमध्ये काम करणारी माणसं असतात, पण ऑन फील्ड सुपरवायझर आणि त्या लेवलची माणसं आपल्याला मिळतच नाही आहे. जो मधल्या वेळात ITIने हा गॅप भरून काढलेला होता. पण आता ITIवरनं ऑटोमेशनमध्ये आले, ज्या मशिनरी आहे ते ऑटोमॅटिक आल्या. ऑटोमॅटिक ऑपरेट करण्यासाठी आपल्याला स्किल लेबर कुठून मिळणार, तर पॉलिटेक्निक हा सगळ्यात मोठा रिसोर्सेस आहे आज आणि त्याची खूप गरज होती. येणाऱ्या मला ह्या गोष्टी आम्हाला माहीतच होत्या त्या. म्हणून पहिल्यांदा सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज आणलं, जे गव्हर्नमेंट नंतर आपलं पहिलं कॉलेज आहे. आणि हे करता करता नंतर मग फार्मसी हे आणत गेलेलं आहे. अच्छा, म्हणजे हा तसं बघायला गेलं तर तुमची गरज याच्यातून हे पुढे उत्पन्न झालं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण तुम्हाला तज्ज्ञ अशी किंवा कुशल कामगार पाहिजे होते थोडक्यात. आणि त्याच्यासाठी म्हणून जेव्हा त्याचा विचार केला त्यावेळेस मग हे का करूया नको या विचारातून हा विचार पुढे आला असेल. हे जेव्हा तुम्ही सुरू करायचा जेव्हा संकल्प केलात त्यानंतर, कारण हे काय तेवढं सोपं नाही आहे. आज विटा आणल्या, भिंत बांधली, उद्या मुलं आणली आणि तिथे काम सुरू केलं, एवढं सोपं नाही आहे. याच्यासाठी लागणारं जे काही बाकीचं सगळ्या परमिशन्स आहेत किंवा इतर आहे, सगळं बाकी ॲटमॉस्फिअर आहे किंवा बेसिक रिक्वायरमेंट्स आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी फार कष्ट करावे लागले का? 2 गोष्टी होय आणि नाही असं 2 उत्तर आहेत. पहिली गोष्ट, जेव्हा मी मगाशी जसं तुम्ही म्हटलं ना की माझी गरज होती तशी सिंधू डिस्ट्रिक्टची गरज होती. स्किल एज्युकेशन म्हणजे इथे जर एखादी व्यवसाय इंडस्ट्रीज आणायची, आपल्याकडे सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये कुठल्या इंडस्ट्रीज आलेल्या आहेत आसपास आणि इंडस्ट्रीचा खूप मोठा आपल्याला गॅप्स आहे. आणि ह्या इंडस्ट्रीमध्ये काम करणारा जो मॅनपॉवर आहे तो सुद्धा आपल्याला आउटसोर्स करावा लागतो. बरोबर. कारण काय आज आपल्याकडे स्किल एज्युकेट झालेली मुलं इथे थांबत नाही आणि इथे नाहीच आहेत, किंवा स्किल एज्युकेशन देणारी इथे आपल्याकडे इन्स्टिट्यूट पण नव्हते.
हा एक झाला पहिला. म्हणजे माझी गरज अशी तशी सिंधुदुर्गची पण गरज होती. बरोबर. आणि सिंधुदुर्गमध्ये कुठल्याही इंडस्ट्री आजपर्यंत आलेल्या नाही आणि आल्या तर खूप वेळ चाललेल्या पण नाही अशा पण आपल्याकडे. कारण त्याचं आहे तिथे प्रत्येक वेळ माणसं आउटसोर्स करणं आणि त्याला स्थलांतरित केल्यानंतर त्यांचा रिटेन्शन रेशो कसा राहणार, कामं कशी करणार. जर इथला जर स्थानिक रोजगार देणारा माणसं असली तर ते व्यवसायात आपल्याला ही संस्था मोठी करेल ह्या दृष्टीने चांगले काम करू शकले असते. पण बाहेरचं असल्यामुळे बाहेरचे जाण्याचा प्रयत्न करत होते. इथले कुठले व्यवसाय मोठ्या प्रमाणात डेव्हलप झालेले नाहीत. जे झाले ते हातावरती बोटावर मोजणे एवढे झाले. त्यामुळे हे चालू करताना खूप लॉंग टर्मचं प्लॅनिंग करावं लागलं. एका दिवशी काही शक्यच नाही. कारण आपल्याला एखादी संस्था सिंधुदुर्गमध्ये उभी करायची म्हटल्यानंतर ती कायमस्वरूपी मोठी संस्था उभी करायला पाहिजे हे पहिलं ध्येय असतं. कुठलं तरी फक्त कोर्सेस चालू करणं हा काय माझा किंवा माझ्या ट्रस्टचा काय एम नव्हता. केलं तर त्याचं संपूर्ण त्याचं पूर्णत्वाला न्यायला यायला पाहिजे. बरोबर. आणि त्याच्यासाठी ध्येय होतं की बाबा हे करायला पाहिजे. म्हणून जेव्हा मी 2000 साली पहिली संस्था रजिस्टर केली, ते रजिस्टर करता करता आर्थिक जोडणी करण्यासाठी आपल्याला नियोजन आणि आर्थिक जोडणी हा सगळ्यात मोठा कुठल्या व्यवसायाचा कारण. आणि हे करायला मला जवळपास 13 ते 14 वर्ष लागली. त्यामुळे 14 वर्षामध्ये जे प्लॅनिंग केलं त्याचं एक्झिक्युशन पार्ट हा 13व्या वर्ष 2013ला जरी माझं पहिलं पॉलिटेक्निक. त्यामुळे एक्झिक्यूट करताना मला वेळ लागला नाही. म्हणजे परमिशनसाठी वेळ का लागला नाही का 14 वर्ष हा खूप मोठा अवधी आहे. त्या 14 वर्षामध्ये जे नियोजन झालं की मला आता 13ला ॲप्लिकेशन करताना मला काय करायला पाहिजे, त्याची बांधणी कशी करायला पाहिजे ही मी त्यावेळी विचार केलेला नव्हता. कारण ती बांधणी ऑलरेडी झालेली होती. बरोबर. म्हणजे प्लॅन ए, प्लॅन बी, प्लॅन सी हे नियोजन पहिल्यांदा झालेलं होतं. एकदा नियोजन तुमचं परफेक्ट असेल तर एक्झिक्युशनला वेळ लागत नाही. एक्झिक्युशनला तुम्हाला वेळ कधी येतो की तुम्ही गरज आहे म्हणजे भूक लागल्यानंतर जेवण शोधताय त्यावेळी तुमची गरज आहे. पण जेवणाचे नियोजन करून ठेवले, मला 10 दिवस इथे राहायचं आहे, माझी जेवणाची तयारी आहे, त्यामुळे तुम्हाला जेवणाची काळजी नसते. तसंच ज्यावेळी मी माझं पहिलं कॉलेज काढले त्यावेळी माझं कसं चालणार, त्याला फायनान्शियल मॅनेजमेंट कशी येणार, काय येणार ह्याचं नियोजन गेली 14 वर्ष झाल्यामुळे त्यावेळी मला नियोजन करण्याची गरज बसली नाही किंवा मी तिथे बघितलं पण नाही. ते पान उलटून बघितलेलं नाही. त्याच्यामुळे त्याचं होई उत्तर आणि नाही उत्तर. हो का 14 वर्ष हा छोटा पिरियड नाही. एखादा साधा व्यवसाय करायचा म्हटलं तर त्यांना खूप वेळ करायला लागतो. 14 वर्ष आपण त्याचं नियोजन करायला गेलं. आणि नाही का म्हटलं 13 तारीखचा जर तू संदर्भ घेतला तर मी सहज कॉलेज उभं केलं. त्याच्यामुळे तिथे मला कोणाला दिसलेलंच नाही ते मेहनत किती आहे. कारण त्याचा उत्तरार्ध त्यांनी कोणी बघितला ना पुढचा कालावधी त्यांनी बघितला. नाही असं सुद्धा उत्तर आहे आणि होय पण उत्तर आहे. बरोबर. असं मला म्हणजे एक तप लागलं जवळजवळ ह्याचं सगळं. म्हणजे एका तपानंतर तुम्ही कार्य करणं सुरू केलं असं म्हणायला काही हरकत नाही. याच्यामध्ये जेव्हा तुम्ही सुरू केलं म्हणजे इथे झाल्या बिल्डिंग झाल्या सगळं झालं त्याच्यानंतर जसं तुम्ही म्हणालात की इथे सगळ्या गोष्टी आउटसोर्स कराव्या लागत होत्या. आता जेव्हा इन्स्टिट्यूट आली किंवा असे शैक्षणिक जेव्हा विषय आला तेव्हा तज्ज्ञ मार्गदर्शक किंवा टीचर्स किंवा फॅकल्टीज ह्यांची आवश्यकता असते. ती जी नीड होती ती कशी पूर्ण केलीत. कारण आपल्या जसं तुम्ही म्हणाला की इथे जरी शिकले तरी त्यांचा जास्तीत जास्त होरा काय असतो मुंबईत पुण्याला नोकरीला जाणं. इथे शिकवण्यासाठी तुम्हाला काही जास्ती प्रयास करावा लागला का? हो निश्चितच करावा लागला. पहिली गोष्ट हे करताना लोकांना विश्वास द्यावा लागतो की एखाद्या संस्थेमध्ये कोणतरी काम करणार म्हटलं ही संस्था चालणार काय. आणि कोकण हा असा एरिया आहे जिथे आपल्या एवढे भरपूर शंका घेतल्या जातात सुरुवातीच्या काळात. कारण कोकणातला माणूस एकदा विश्वास ठेवला की लाईफ टाईम विश्वास ठेवतो. पण विश्वास ठेवायला जो कालावधी असतो तो खूप वेळ लागतो. आणि एकदा विश्वास ठेवला तर तो एकदम मजबूत विश्वास ठेवतो, त्याला कधीच घाबरण्याची गरज नाही. त्याच्यामुळे मला सुरुवातीच्या काळामध्ये इथे स्टाफ आणणं हे माझ्यासाठी चॅलेंजिंग पार्ट होता. त्यामुळे मी सुरुवातीला लोकल जेवढे चांगले माणसं होते त्यांना विश्वासात घेतलं, चांगली माणसं शोधली आणि जी चांगली त्याच्या शिक्षणासाठी लागणारी चांगली माणसं ही मी आउटसोर्स केली. त्यांना इथे राहता कसं येईल ह्याच्यासाठी प्लॅनिंग केलं. ते लॉंग टर्मला माझ्याकडे कसे राहतील ह्याच्यासाठी काय प्लॅनिंग करता येईल तर त्याचं पण आपण प्लॅनिंग केलं. म्हणजे जेव्हा मी पहिलं पॉलिटेक्निक कॉलेज चालू केलं तेव्हा इथे हॉस्टेलची गरज आहे. कारण इथे आपल्याला हॉस्टेल नाही आहे. हॉस्टेलमध्ये आपल्याला स्टाफला पण ठेवायला पाहिजे, मुलांना पण ठेवायला पाहिजे. कारण का आपल्याकडे जिओग्राफिकली विचार केला मगाशी सांगितलं कणकवलीतला एका मला यायचं असेल तर कणकवलीतनं सावंतवाडीला येणार, सावंतवाडीतनं तो माझ्या आतमध्ये डोंगरातल्या कोपऱ्यात 2.5 किलोमीटर येणार. तिथे रिक्षा पण नाही. रिक्षा म्हटलं तर रिक्षाचा प्रचंड खर्च आहे जो त्यांना परवडणार नाही. कारण एक रिक्षा 75 रुपये वगैरे 50 रुपये गेलं डेली जाऊन आणि येऊन पॉसिबल चालत येऊ शकत नाही. म्हणजे नॉर्मली कोणी येऊ शकतो पण आताची मुलांचं लाईफस्टाईल ही वेगळी झाल्यामुळे तेवढ्या चालू आतमध्ये येऊ शकत नाही.
मग त्याला हॉस्टेलची गरज होती. म्हणजे भौतिक सुविधा जोपर्यंत तुम्ही प्रोव्हाइड करू शकत नाही तोपर्यंत तुम्ही कुठलंही सक्सेसफुल इन्स्टिट्यूट करू शकत नाही. बरोबर. ह्याचं प्लॅनिंग जसं तुम्ही मगाशी मी तुम्हाला सांगितलं 13 वर्षाला त्यावेळी हे पण प्लॅनिंग केलेलं होतं. हे करताना एखादं संकुल करायचं असेल तर भौतिक सुविधा पहिल्यांदा द्यायला पाहिजे. नॉर्मली कुठलंही एज्युकेशन इन्स्टिट्यूट किंवा कुठलाही व्यवसाय करताना भौतिक सुविधांचा सगळ्यात मोठा आपल्याकडे ड्रॉबॅक दिसतो. त्या भौतिक सुविधा आपण देतच नाही आहे. मग इथे जाणारा रस्ता नसतो, रस्ता गेला तर तिथे पाणी नसतं, पाणी असेल तर लाईट नसतं, लाईट असेल तर राहण्याची व्यवस्था नसते आणि ह्यामुळे ते प्रोजेक्ट बंद पडतात. बरोबर. आणि आपली सगळ्यात मोठी चॅलेंजेस आहे आणि तुमच्यातर्फे मी पण आवाहन करेन की ज्यावेळी आपण एज्युकेशन टुरिझम हा काय बोलतो त्या पहिल्यांची जी मूळ गरज आहे ही जर आपण ती मजबूत केली ना तर एज्युकेशन टुरिझम हा प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे वाढण्याचे. तर मी पहिल्यांदा काय केलं ही भौतिक गरजा कशा कंप्लीट करता येईल. जर बाहेरचा माणूस माझ्याकडे टीचिंगला एक्सपर्ट माणूस आला तर त्याला बेसिकली तिथे अडचण होता का म्हणे, त्याला राहण्यासाठी जागा सोडण्याची गरज पडता का म्हणे, मार्केटमध्ये जाण्यासाठी व्हेकलचा प्रॉब्लेम येता का म्हणे, त्याला पाण्याचा प्रॉब्लेम येता, लाईटचा प्रॉब्लेम येतात, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रॉब्लेम येता का म्हणे. बरोबर. म्हणून ज्यावेळी मला ती माणसं इथे आणायची होती त्यावेळी शिक्षणाचा पण प्रॉब्लेम होता. ज्यावेळी मी डॉक्टरेट किंवा असोसिएट प्रोफेसर एक्सपेक्ट करतो माझ्या कॉलेजमध्ये यायला पाहिजे तर त्यांची मुलं कुठे शिकणार. ते म्हणतात मला CBSE स्कूल पाहिजे कारण का त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जायचं आहे. बरोबर. मग माझं तर पॉलिटेक्निक कॉलेज आहे, मग मी ह्यांची व्यवस्था कशी करायला पाहिजे. म्हणून पर्यायी माझं नियोजन तेच होतं की हे चालू केल्यानंतर मला लगेच स्कूल करायला पाहिजे. कारण का जर मी चांगले शिक्षक आणणार तर ते आयदर गोव्यात राहणार नाही तर कोल्हापूरला जाऊन येऊन आपल्या कुणाला न्याय देता येणार नाही. बरोबर. म्हणून दुसरी सुविधा आपण काय केली, त्यांना पहिल्यांदा CBSE स्कूल चालू केलं म्हणून त्या शिक्षकांची मुलं माझ्या शाळेत शिकतील जेणेकरून क्वालिटी त्यांना एज्युकेशन मिळेल. जसं आपण इथे शिकवतो तेवढा त्यांना विश्वास दाखवून मग ह्या भौतिक सुविधा जेव्हा दिल्या त्यावेळी तो कॅम्पस परिपूर्ण झाला आणि परिपूर्ण झाल्यानंतर कुठलाही माणूस कुठे येऊ शकतो. म्हणून आज आपल्याकडे एवढी मोठ्या प्रमाणात 250 पर्यंत स्टाफ आहेत आणि कॉन्स्टंटली आपल्याबरोबर काम करतात कारण त्यांना दुसऱ्याचं विचार करण्याची आपण संधी दिलेली नाही आहे. बरोबर. हे झालं म्हणजे फॅकल्टी झाल्या किंवा तुमच्याकडे टीचिंग स्टाफ आला त्यांच्यासाठी म्हणजे त्यांच्याही पुढचं भविष्यातलं नियोजन तुम्ही केलेलं आहे. आता राहिला विषय मुलं, कारण कुठल्याही आपल्या टीचिंग इन्स्टिट्यूटमध्ये डोळे झाकून आपल्याकडची लोक प्रवेश घेत नाहीत. त्यात करून पॉलिटेक्निक वगैरे असे जेव्हा विषय असतात किंवा टेक्निकल जरी असले तरी लोक थोडीशी शंका की बाबा गेलं तर आपल्या मुलाला खरंच योग्य शिक्षण मिळेल का. मग हा जो फ्लो होता की जो आज तुम्हाला नाही म्हणावं लागतंय तेव्हा कदाचित या म्हणून म्हणावं लागलं असेल, तो प्रवास कसा काय होता. तो एक मजेशीर आणि गंमतशीर आहे. तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळी मी पहिलं पॉलिटेक्निक कॉलेज चालू केलं शेवटी मला परमिशन्स मिळाले आणि त्यावेळी ॲडमिशन प्रोसेस चालू झाली. सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असतात. माझ्या कॉलेजचं कुठे नाव नव्हतं आणि माझं अस्तित्व असं कुठलं नव्हतं. मी व्यावसायिक असल्यामुळे त्यांनी कॉलेज चालू केलेलं ते कसं चालेल. तर त्यावेळी पण माझ्याकडे चांगले शिक्षक होते. विश्वास जोशी म्हणून प्रिन्सिपल, माझे शिक्षक जे आमच्या सिद्धास्थान आहे ते त्यांना प्रिन्सिपल म्हणून मी अपॉइंट केलेलं होतं. आणि जेव्हा आमच्याकडे पहिली मुलं यायची होती त्यावेळी आमची पहिली बॅच जी आली ती मला वाटतं 153 मुलांची होती. 240 पेक्षा 153 मुलं. पण ही मुलं कुठली मिळाली होती आम्हाला, ज्यांना कुठेही ॲडमिशन मिळत नाही, ज्या सगळ्यात लोअर पर्सेंट. माझ्याकडे मला आठवतंय एक पण माणूस मला 60% वरती मुलगा मिळालेला नाही. म्हणजे सगळीकडनं कंटाळलेली मुलं, नाईलाजाने आईवडिलांनी टाकलेली मुलं ही माझ्या कॉलेजमध्ये मला ॲडमिशनला मिळाली. आणि ह्यांना घेऊन पुढे जायचं हे माझ्याकडे चॅलेंजिंग होतं. पण आमचे सर आणि आमचा ज्या बेसिक प्रिन्सिपलवरती आम्ही काम केलेलं आहे जिथे क्वालिटी आणि एज्युकेशनवरती ती आम्ही तिथे प्रचंड ताकदीने आम्ही उतरलो. ज्यावेळी मी हे चालू केलं आणि स्टाफ तर मी 240 पण भरून ठेवलेला होता, प्रचंड स्टाफ भरून ठेवले. आणि ह्या मुलांना शिकवायचं म्हणजे ही मुलं आली ना त्यामुळे त्यांना वाटतं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये आलं त्यामुळे कधी यायचं आणि कधी जायचं. कॉलेजचं नवीन चालू होतं माझं. मग मी पहिलं काम केलं, मी जोशी सरांबरोबर बोललो, सर काय करायला पाहिजे आपल्याला, ही तर मुलं पास होताना खूप कठीण आहे आणि इंजिनिअरिंग हा कठीण विषय आहे, कसं करायला पाहिजे. मग मी सरांना सांगितलं आपण ह्यांना शिकवण्याचा शाळा तयार करू आपण ह्यांची, म्हणजे ह्यांना शाळेसाठी ट्रीटमेंट देऊ. मग म्हटले सर गेटवरती आपल्याला अडवावं लागेल, त्या मुलांना कॅम्पसच्या बाहेर जर गेले तर आपण शिकूच शकणार नाही. मुलांना इथे डिटेन्शन केलं तर मुलं वर्गात बसली तर ती मुलं प्रचंड हुशार आहेत, त्यांना एका जागेवरती बसवण्याची गरज आहे. आणि ती जर आपण गरज कंप्लीट केली तर मुलंही प्रचंड हुशार असतात, त्यांना फक्त मार्ग दाखवायला पाहिजे, आपण मार्ग दाखवूया.
कारण की एवढ्या अनुभवाचे बोल असल्यामुळे ते मला पटले. ते आणि केळकर सर म्हणून होते आणि त्यांची हे मला ठीक आहे. आणि माझं तर बेसिक प्रिन्सिपल होतंच की एज्युकेशन हा माझा आत्मा आहे. तर आम्ही काय केलं, गेटवरती पहिल्यांदा तात्पुरतं बॅरिकेड लावले आणि बाहेर जायला द्यायचं नाही असं ठरवलं. त्या मुलं खूप कंटाळली आमच्या पहिल्या वर्षी. दाबून त्यांना वर्गात बसवायचो, घरी गेलाय की लेटर लिहायचं, आईवडिलांना फोन करायचं, सकाळी प्रेझेंटी लावायची, दुपारी प्रेझेंटी लावायची, संध्याकाळी प्रेझेंटी लावायची, त्यांच्याकडनं सगळं कंप्लीट करून घ्यायची, होमवर्क कंप्लीट करायची, कुठली कॉपी करायला द्यायची नाही, मदत करायची नाही. त्याच्या मुलं 153ची एवढी मुलं कंटाळली की त्यांनी आमची प्रचंड बदनामी, म्हणजे बदनामी म्हणण्यापेक्षा म्हणणारे हे कॉलेजमध्ये जाऊन काही मदत करत नाही, जरासुद्धा हेल्प करत नाही, दाखवायला पण पाठीमागे वळायला देत नाही, प्रिन्सिपल जे काम करतात शेवटची 5 मिनिटं पण आपल्याला हेल्प करत नाहीत, प्रॅक्टिकलला पण मार्क चांगले घालत नाहीत. मग पास कशी मुलं होणार? ह्यांच्याकडे ॲडमिशनच करू नका. आणि तरी पण त्यातली बरीचशी मुलं, हा मुलांचा हे होता की पालकांची? मुलांचा होता. तोच तर मोठा हे सांगतो ना, आम्ही कुठेच आणि त्यांना बेंड करा बेशिस्त वागायला देत नव्हतो. त्यामुळे हा प्रचंड मेसेज व्हायरल झाला जरासा त्या वर्षात. आणि माझे 240 इंटेक होते. 240साठी स्टाफ जो लागतो तो 28 स्टाफ मी भरून ठेवलेला होता. स्टाफचा पगार द्यायचा. आणि ही असं झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी ॲडमिशन प्रोसेस चालू झाली तर सगळे स्टाफ आमचे दमले आणि मला येऊन भेटतात आणि म्हणतात, सर आपण जे ह्या पॉलिसीने गेलो ना तर आपल्याकडे कोणीच ॲडमिशन करणार नाही, मग तुम्ही आमची सॅलरी कशी देणार? हा मुद्दा त्या शिक्षकांनी माझ्यासमोर मांडला आणि हा अतिशय एखाद्या संस्थेसाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा मी त्यांना सांगितलं, विद्यार्थ्यांची फी येणार आणि तुमचा पगार देणार असा संस्थेचा कुठलाही नियम नाही. आम्ही सक्षम आहोत म्हणून तुम्हाला अपॉइंट केलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची फी येणार की नाही हे 5 वर्ष मला विचारायचं नाही. जे विद्यार्थ्यांना तुम्हाला शिकवायला सांगितलं ते काम करायचं. 5 वर्षानंतर हा विषय जर आला तर मी तुम्हाला सांगेन. 5 वर्षानंतर जर मला नाही विद्यार्थी मिळाले तर आम्ही कुठेतरी चुकलो. पण पहिल्या 3-4 वर्षात हे होणारच. तेव्हा तुम्ही तिथे विद्यार्थी किती पैसे देतात, काय देतात, जोपर्यंत तुम्ही प्रूव्ह करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी पैसे देणार नाही, कोणी काही करणार नाही. सो तिथे तुमचा विचार, मी तुम्हाला सॅलरी देतो ना, ऑन डॉट देतो ना, मग तुमचा तो विषय, तुमचं टीचिंग आणि तुमचं जे काम आहे तेच काम करायला पाहिजे. त्याच्या पलीकडे दुसरा थॉट घ्यायचा नाही. हा मेसेज मी सगळीकडे पाठवला आणि टीचरना आहे, तुम्ही तुमचं बघा, त्यांना जेवढं कडक करता येईल तेवढं कडक करा. मग काही जे एक्झिट व्हायचे ते एक्झिट झाले. मग साधारण 100च्या रेंजमध्ये आपले विद्यार्थी स्ट्रेंथ राहिली. बरं, 100च राहिले विद्यार्थी. मग दुसऱ्या वर्षी ॲडमिशन, दुसऱ्या वर्षी फेल वगैरे कोण जाणारे होते ते गेले आणि कमी राहिले. मग दुसऱ्या वर्षी ॲडमिशनचा विषय आहे. ॲडमिशनला आपलं थोडंसं व्हायरल झाल्यामुळे आपल्या कॉलेजला ॲडमिशन येणाऱ्यांची संख्या पण कमी झाली, विचार करणाऱ्यांची संख्या कमी झाली आणि फक्त 240 पैकी 73च ॲडमिशन आपल्याकडे झाल्या. बरं, फक्त 73च ॲडमिशन झाल्या. अरे बाप. कारण काय, आपल्या कॉलेजमध्ये काहीच हेल्प होत नाही. त्याच्यामुळे कशाला उगाच पोरगा नापासच होणार तर ह्या कॉलेजमध्ये कशाला पाठवणार, ह्या दृष्टीने. पण आम्ही जे पहिले 153 पैकी जे राहिलेले होते ते पहिल्या वर्षीसुद्धा 60% जास्त मार्क मिळून सगळे पास झाले. दुसऱ्या वर्षी पण 60. आणि लास्ट इयरला सांगायला आनंद होईल, ते जेवढी माझ्याकडे मुलं होती ती सगळी म्हणत नॉट बिलो 1.60%पेक्षा खाली कोणी नाही, सगळे अबाव आणि 60%चा. माझा एक आहे जो एका फेल्युअर मुलगा होता ज्याची 46% त्याची 10वीत मार्क पडलेले होते आणि तो सेकंड अटेम्प्टला वगैरे असं, तो मला वाटतं हायेस्ट त्याला मार्क पडले त्या वर्षामध्ये. म्हणजे हा ड्रास्टिक जो चेंज झाला आणि शिक्षकांनी केला हा खूप मोठा आहे. मग दुसऱ्या वर्षी 73 मुलं झाली तर तुम्ही म्हणा कॉलेज कसं चालवलं? मी म्हटलं सर आता तर आम्ही थोडंसं दुसऱ्या सरांनी म्हटलं, सर ह्यांना अजून टाईट करू, आपण ह्यांना अजून एवढं पनिश करू की हे 73 मधले कमी होऊन काहीतरी शॉर्ट राहिले, फिल्टर राहायला पाहिजे. मग ते फिल्टर होऊन म्हटलं 62 की 63 मुलं राहिली दुसऱ्या वर्षी. पण ते परफेक्ट जे आम्हाला राहिले ते ध्येय प्रेमी होते, म्हणजे त्यांना आपल्याला एज्युकेशन कम्प्लीट करायचे, पण जण ते गेले. 53ला गेलं. तिसऱ्या वर्षी मात्र मिरॅकल, जसं हे जे आम्ही जे म्हणजे आपल्या ध्येयापासून आम्ही कुठे विचलित झालो नाही आमच्या कुठले. तिसऱ्या वर्षी मिरॅकल झालं. मुलं यायला तयार नव्हती. जसं मगाशी तुम्ही प्रश्न विचारला, पॅरेंट्सचं काय मत होतं? पॅरेंट्सचं एकच मत होतं, काही करा, मुलांना कुठे जायचं मला माहीत नाही, माझ्या मुलाला तुमच्याकडे शिकवायला पाहिजे. त्या सगळ्या पालकांनी आणून तो आपला मुलगा माझ्या कॉलेजमध्ये आणून सोडला. त्याला कुठे ठेवा, वर्गात, माझ्याकडे राहायला व्यवस्था फक्त कमी होती, हॉस्टेलची स्ट्रेंथ काहीतरी मला वाटतं 60-70 होती. त्याला कॅम्पसच्या बाहेर पाठवायचं नाही, तुम्ही क्लासरूममध्ये करा, कुठे ठेवा, पण तुमच्या ताब्यात दिलेला आहे मुलगा, तुम्ही काय ते शिकवा. असं करून 203 ॲडमिशन झाली तिसऱ्या वर्षी. बरं.
म्हणजे दुसऱ्या वर्षी खाली आलो 203 झाली परत. आणि नंतर आम्हाला कधीच बघावं लागलं नाही, मुद्द्यांची संख्या मोजावी लागली नाही. आणि त्या पालकांनी म्हणजे हॉस्टेलमध्ये सुद्धा आज 300 मुलं राहतात, 300 मुली राहतात, त्यांनी तुमच्या कॅम्पसमध्ये आणून तुम्ही काय करायचं ते करा, आम्ही विचारणार पण नाही, आम्ही बघणार पण नाही, तुम्हाला विचारणार पण नाही. हा विश्वास निर्माण केला किंवा सांगा बरोबर. हा पालकांमध्ये विश्वास केला, विद्यार्थ्यांपेक्षा मी पालकांमध्ये जो विश्वास निर्माण केला की तुमची मुलं ही तुमच्या सेफ हँडमध्ये आहे. आणि त्याचा आज जो आहे, आज प्रत्येक पालक आपल्यावर विश्वास ठेवतो की ज्यांना खरोखर एज्युकेशन घ्यायचं आहे, क्वालिटी एज्युकेशन, दिखावपणा न करता खरोखर शिकायचं आहे, तो माझा कॅम्पसच सिलेक्ट करणार. बरोबर. कारण की आम्ही त्याचे बेसिक प्रिन्सिपल्स कुठे बेंड करायला दिलेले नाहीत. हा आमच्या सक्सेसचा मेन कुठे ब्रेक झालेला नाही. बरोबर. म्हणजे क्वालिटी हा जो काही बेस होता. कारण आज आपण अनेक इन्स्टिट्यूट्स बघतो की क्वांटिटी, त्यांचा मुलांचा कोटा भरला की त्यांचं जे आहे ते सक्सेसफुल झालं. परंतु तुम्ही ते न बघता, म्हणजे एका वर्षी तुम्ही सेकंड इयरला तुम्ही म्हणताय 75, म्हणजे 240 मध्ये 75 म्हणजे खूपच रेशिओ कमी होता. हो. आणि एवढं मोठं हे सगळं चालवायचं, ते शिवधनुष्य तुम्ही पेललत. आणि मी म्हटलं तसं आता तुम्हाला कदाचित नाही, आमच्याकडे क्लोज झाले आहेत हो, ऍडमिशन्स, निश्चितच. अशी म्हणायची वेळ येते. हो. हे पॉलिटेक्निकचं सुरू झालेलं असतानाच फार्मसीचं तुम्ही म्हणजे नवीन हे आणलात. फार्मसीचं इथे उघडण्याची कन्सेप्ट कोणाची होती? फार्मसी पण असंच होतं की फार्मसी सुद्धा आज सिंधू डिस्ट्रिक्टचा बघितलं तर हायर एज्युकेशन आपल्याकडे नव्हतं. पुन्हा बरोबर. जशी स्किलची गरज होती तसं हे एक पण मोठं फील्ड होतं जिथे गोव्यामध्ये लार्जेस्ट फार्मसी इंडस्ट्रीज आहे. बरोबर. आणि आपली मुलं सायन्स करतात आणि तिथे जातात आणि ऑपरेटरची वगैरे कामं करतात. आणि एवढ्या मोठ्या इंडस्ट्रीला रिसोर्सेस जर आपली मुलं जाऊ शकत नाही चांगल्या पदावरती, तर मला कुठेतरी हे वाटतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे जर आपल्या सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये एक पण फार्मसी डिग्री कॉलेज नव्हतं. आपल्याला डिग्री करायचं असेल एक रत्नागिरी, नाही तर मुंबई जावं लागत असेल, नाही तर पुण्याला जावं लागेल किंवा कोल्हापूर असं. मग सिंधू डिस्ट्रिक्टमध्ये आपल्याला जी गॅप आहे ती जर भरून काढायला आली तर मला खूप आनंद होईल. त्याच्यामुळे पहिलं सिंधू डिस्ट्रिक्टमधलं फार्मसी डिग्री कॉलेज बॉम्बे युनिव्हर्सिटीचं आम्ही एस्टॅब्लिश केलं. आणि ह्या एरियामध्ये त्या मुलांना एक मोठी संधी मिळाली. बरोबर. हायर एज्युकेशन हा सगळ्यात मोठा इश्यू असतो. आणि आम्ही तिथेच थांबलो नाही, तर त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पण आपण चालू केलं. म्हणजे M.Pharmacy पण आपल्याकडे कॉलेजमध्ये चालू. येणाऱ्या काळामध्ये जसा टुरिझमचा हा विषय आहे, त्याच्यामध्ये आपण रिसर्चपर्यंत जाण्याचा विचार आहे. ओके. हेच मला विचारायचं होतं की आता समजा रिसर्चपर्यंत जर जायचं असेल, मुळातच हा तुमचा कॅम्पस एवढा निसर्गरम्य आहे, त्याच्यामध्ये वेगळं म्हणजे मेडिसिनल प्लॅन्ट्स म्हणा किंवा इतर की ज्याच्यामध्ये आपण रिसर्च करू शकतो किंवा मुलं अशा कुठल्या तरी गोष्टींवरती रिसर्च करण्यासाठी उद्युक्त होतील, असं काही करण्याची तुमची पुढे भविष्यात निश्चित असं मला वाटतं. सगळ्यात मोठा जर आपल्याला स्वप्न बघायचं असेल ना, तर ते बघायला पाहिजे असं मला वाटतं. कारण काय, भौगोलिकदृष्ट्या सिंधू डिस्ट्रिक्ट असा एरिया आहे जिथे मेडिसिनल प्लांट हे सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याकडे आहेत. आंबोलीसारखा वेस्टर्न घाट आपल्याकडे समोर आहे आणि तिथे प्रचंड बाहेरून लोक येतात रिसर्चला, पण आपल्याला माहीत नसतात. आणि आपली लोक तिथे रिसर्च करू शकत नाही किंवा रिसर्चला फॅसिलिटी आपण दिलेली नाहीत. मग ह्यांना जर असा एक मोठा प्लॅटफॉर्म तयार केला आणि तुमच्या माध्यमातून जर टुरिझम रिजनल टुरिझम जर केलं आणि हा जर मोठा प्लॅटफॉर्म त्यांना दिला, तर देशात तर होईलच, पण जगामध्ये आपल्या रिसर्चसाठी इथे माणसं येतील. आणि हे करण्याची आपल्याला गरज आहे. म्हणजे आता जर आपण आंबोलीसारख्या साध्या तर वनस्पती 700 पेक्षा जास्त आहेत आणि टोटल ओव्हरऑल गेले 3,500 पेक्षा जास्त स्पेसिमम आपल्याकडे आहेत. आणि ते बघण्यासाठी कित्येक लोक येतात, कित्येक मुलं रिसर्च करतात. म्हणजे वेस्टर्न घाटवरती कितीतरी रिसर्च झालेला आहे आपल्याला माहिती आहे, पण तो आपला जो इथला जो इनोव्हेशन्स आहेत ते लोकांपर्यंत मांडण्यासाठी आपल्याला त्याचा इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार केलेला नाही आहे. बरोबर. कारण मग त्या लोक बाहेरून वाचून येतात, पण इथे आपल्याला आपल्या लोकांमध्ये आपल्याकडे किती नैसर्गिक संपत्ती आपल्याकडे किती आहेत, त्याला कुठे ते प्लॅटफॉर्म दिला ना, तर तो एक वेगळ्या उंचीला जाईल असं वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये जर माझ्या संस्थेने हे केलं ना, तर ते कधी चांगलं. आणि मी ते करण्यासाठी म्हणजे निश्चितच करेन असं मला वाटेल. जेवढं शक्य आहे तेवढं मी करणारच आहे. नक्कीच. जसं आता तुम्ही पॉलिटेक्निकचं म्हणालात, फार्मसी तर तुम्ही सुरू केलेलंच आहे, CBSE स्कूल सुरू केलं, मध्यंतरी असं म्हणजे आपल्याकडे जसं कॉलेज झाल्यानंतर पुढे काय, हा आता एक फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुम्ही कॅम्पस सिलेक्शन सुद्धा सुरू केलेलं आहे, त्याला प्रतिसाद कसा असतो? जी कॅम्पसमध्ये सिलेक्ट झालेली मुलं आहेत ती जेव्हा कधीतरी तुम्हाला भेटतात त्यांची प्रतिक्रिया काय असते?
खूपच ह्या सुद्धा एक कसं आहे, ज्यावेळी आपले ॲल्युमिनिया मला भेटायला येतात कॅम्पसमध्ये, कारण का इथे जसं आपण म्हणतो ना, शाळेतनं आपण शिक्षकांचा रिस्पेक्ट केव्हा करतो, जेव्हा आपण बाहेर गेल्यानंतर शिक्षकांचा रिस्पेक्ट केला जातो. जेव्हा आपण क्लासरूममध्ये असतो तेव्हा शिक्षकाला आपण म्हणतो किती त्रास देतात हे शिक्षक, किती काम करायला लावतात. आमची जी ॲल्युमिनिया आहे ती एवढी, म्हणजे कधी कधी मला भेटायला थांबतात, शिक्षकांना भेटतात, ओतप्रोत म्हणून सांगतात. त्याचं कारण असं आहे, इथली जी डिसिप्लिन आहे, म्हणजे वागण्याची पद्धत, इथला कॅम्पसचा क्लीननेस, कुठे नीटनेटकं ठेवायचं काय. ज्यावेळी इंडस्ट्रीमध्ये ती जातात आणि इतर मुलांना पनिशमेंट केली जाते की तुम्हाला ट्रॅकमध्ये चालता येत नाही, तुम्हाला वेल ड्रेस असता येत नाहीये, तुम्हाला प्रॉपर कुठे बोलायचं ते कळत नाही, आणि इथे आपण कुठे कसं बोलायचं, कसं रिस्पेक्ट ठेवायचं हे शिकवतो. आणि हे रॅपर्स आपण चॉकलेट खातो आणि कॅम्पसमध्ये कुठे टाकतो, तर आम्ही वारंवार सांगतो रॅपर्स आमच्या कॅम्पसमध्ये टाकता का माय, तुम्ही जर कधी फिरला तर तुम्हाला कळेल की मॅक्झिमम कसं नसतोच रॅपर्स खिशात घालण्याचा. पण इंडस्ट्रीमध्ये जेव्हा तुम्ही कॉर्पोरेट इंडस्ट्रीजमध्ये जाता तेव्हा हे बेसिक पाळावं लागतं. जेव्हा तुमच्याकडे चांगल्या प्रॅक्टिसेस असतात त्यावेळी तुम्ही कुठल्या उंचीवरती पोहोचू शकता. तुमच्याकडे ऑलवेज चांगल्या प्रॅक्टिसेस असायला पाहिजे. आणि हे आमच्या काय, आणि ह्या मुलांना त्या इंडस्ट्रीजमध्ये गेल्यानंतर इतर सगळ्या लोकांमधनं ती जी मुलं आपली मुलं उंचावतात त्यावेळी त्यांना तो डिफरन्स दिसतात आणि त्यावेळी आपलं कॉलेज आठवतं. ह्या कॉलेजमध्ये हे आत्ता आठवतं, म्हणजे ज्यावेळी आम्ही सांगत होतो त्यावेळी त्यांना आठवत नव्हतं, पण तिथे गेल्यानंतर ते आठवतं आणि ते सांगण्यासाठी येण्यासाठी आमची वाट बघतात, भेटायला येतात आणि उत्स्फूर्त स्टेजवरती बोलून सांगतात, सर आम्हाला तुमच्या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या इंडस्ट्रीजमध्ये गेल्यानंतर कळल्या आणि ह्या व्हॅल्यूज तुम्ही जपा, तुम्हाला लागणारं जे सहकार्य आम्ही करतो. आणि आता सांगायला पुन्हा एकदा आश्चर्य होते, आमचे सगळे ॲल्युमिनी येतात आणि ह्या मुलांना गाईड करतात. आम्हाला बाहेरून आणण्याची गरजच नाही रिसोर्स, पण त्यांना कळलेलं आहे की जसं आपण म्हणतो ना, आई वडिलांची व्हॅल्यू केव्हा कळते, आपण नंतर उत्तराला झालो, अरे आपण आई वडील झालो की आपल्याला कळतं त्यांची व्हॅल्यू किती असतात. तसंही मुलं जेव्हा इंडस्ट्रीमध्ये जातात, कारण आपण इंडस्ट्री रेडी त्यांना मुलांना करतो आणि ते इंडस्ट्रीज गेल्यामुळे त्याच्या खऱ्या व्हॅल्यू त्यांना कळतात की तिथे गेल्यानंतर ह्या सगळ्या व्हॅल्यू तिथे काउंट केल्या जातात. बरोबर. म्हणजे ह्या कॅम्पसमधला प्रत्येक गोष्ट ही इंडस्ट्रीसाठी आहे. म्हणजे एखाद्या वेळी तुम्हाला व्हेकल कसं पार्किंग करायला सांगितलं, हा इंडस्ट्रीचा नियम आहे. व्हेकल स्टँडवरती कसं लावायचं, हा इंडस्ट्री नियम आहे. ट्रॅकमधनं कसं चालायचं, पाथवे ऑफ वॉकिंग पाथवे कुठला आहे, गाड्यांचा पाथवे कुठला आहे, ह्याला सुद्धा एक हे बंधनं असतात, तिथे चालायचं असतं. आणि कुठल्या इंडस्ट्रीजमध्ये गेल्या तर हे बेसिक पाळलं जातं. आणि ह्या मुलांना तिथे गेल्यानंतर शिकण्यापेक्षा जर माझ्या कॅम्पसमध्ये शिकून जर गेले तर ते इंडस्ट्री रेडी म्हटलं जातात. बरोबर. आणि ह्याचंच उदाहरण म्हणून आज आपल्याला ISTचा बेस्ट पॉलिटेक्निक म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे, कारण आपण स्किल रेडी मुलं तयार करतो. हां, सुरुवातीला ह्या मुलांना हे आतमध्ये घालणं हे खूप आमच्यासाठी टफ आहे, त्यांना समजत नाही, कारण का ह्या कॉन्सेप्ट त्यांना आता कळत नाही कुठे जायचं आहे, नंतर जिथे पोचवायचं आहे त्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. बरोबर. 9 वर्ष झाली तुमच्या या इन्स्टिट्यूटला आणि 9व्या वर्षी तुम्हाला उत्कृष्ट पॉलिटेक्निक म्हणून जो किताब मिळालेला आहे त्याचं द्योतक काय आहे, म्हणजे आता तर तुम्ही सांगितलंच, परंतु त्याच्यातला एखादा असा मुद्दा की जो तुम्हाला या सर्वोच्च अवॉर्डपर्यंत घेऊन गेला? हो, त्याची सुरुवात सुद्धा पहिल्या दिवसापासूनचीच आहे. ॲक्च्युली कुठलंही इन्स्टिट्यूट म्हटल्यानंतर ॲक्रेडिशन प्रोसेस असते आणि ही नॅशनल ॲक्रेडिशन प्रोसेस असते, गव्हर्नमेंटची ॲक्रेडिशन, सेंट्रल गव्हर्नमेंटची ॲक्रेडिशन प्रोसेस असतं. कुठलंही कॉलेज हे ॲक्रेडिट करणं हे कंपल्सरी असतात, सगळ्या, इव्हन गव्हर्नमेंट असू दे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट असतील, त्याच्यानंतर त्या सगळ्या त्यामध्ये त्या डिसिप्लिन असू दे की सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तर आपलं देशातलं असं पहिलं कॉलेज आहे जे विथिन 5 वर्षामध्ये ॲक्रेडिट झालं. कारण की ॲक्रेडिशन प्रोसेस कशी असतं, 2 बॅचेस बाहेर झाल्याशिवाय तुम्ही अप्लाय करू शकत नाही. 3 वर्षाचा कोर्स आहे, 4थ्या वर्षी पहिली बॅच पडली, 5व्या वर्षी दुसरी बॅच बाहेर पडली, दुसरी बॅच बाहेर पडल्यानंतर आम्ही अप्लाय केलं. आणि असं अप्लाय करणारं देशातलं हे पहिलं उदाहरण आहे. कारण अप्लाय करताना पहिल्या दिवशीपासून तुमचा एक्सपेंडिचर, तुमचा फॅकल्टीचा खर्च सगळं अकाउंटेबल लागतं. विदाऊट अकाउंटेबल काही चालत नाही त्यांना. आणि सगळ्या पॅरामीटरमध्ये तुम्ही 100% बसलेले असायला हवे नियमानुसार. म्हणजे एक्झाम प्रोसेस असू दे, रिझल्ट प्रोसेस असू दे, ॲडमिशन प्रोसेस असू दे, ह्या सगळ्या SOP मध्ये, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेसमध्ये जायला पाहिजे. आणि त्या कुठल्याही प्रोसेस ब्रेक करून चालत नाही. कारण की जे कमिटी येते ते IITian कमिटी येते आणि त्या म्हणून आज जर देशात बघितलं तरी 6 ते 7% फक्त ॲक्रेडिट कॉलेज आहेत. टॉप कॉलेजेस असतील ती ॲक्रेडिट कॉलेज आहे. पॉलिटेक्निकचं विचारलं हातावरती बोटावरती मोजण्या एवढी पॉलिटेक्निक कॉलेज आहे. कोकणातलं तर पहिलं कॉलेज ॲक्रेडिट आहे. पहिलं आपलं 5व्या वर्षी ॲक्रेडिशन्स केलं, त्याच्यात ॲक्रेडिशन केल्यानंतर हे ॲक्रेडिशन 3 वर्षाला दिलं जातं आणि पुन्हा ॲक्रेडिशनसाठी अप्लाय करावं लागतं. आपण त्यावेळी सुद्धा ते कम्प्लीट करून ॲक्रेडिशन सुद्धा आपण इझिली कम्प्लीट केलं. आणि ह्या सगळ्याचा
जो मूल्यांकन झालं गेलं आणि ह्या मूल्यांकनमध्ये निश्चितच आम्ही पहिले असणार याच्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला तो अवॉर्ड आम्ही त्याचे हक्कदारच होतो खरं सांगायचं तर, आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला तो दिलेला आहे. म्हणजे ह्या सगळ्या, कारण काय कन्सिस्टंटी ठेवणं हे काय सोपं काम, जसं तुम्हाला सांगितलं एकदा करणं आणि ती कंटिन्यू तेच त्या गोष्टी करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. कारण कधी आम्ही अवॉर्डसाठी हा केलेला जात नाही, मुलांसाठी केल्या जातात आणि मुलांना केल्यामुळे ते अवॉर्ड त्यांना देणं भाग पडतं अशा संस्थांना. नक्कीच नक्कीच, त्याच्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन पुनश्च एक वार. जसं तुम्ही मगाशी म्हणालात की मुलांना एक प्रकारे पॉलिश्ड, म्हणजे फक्त एज्युकेशनल पॉलिशिंग नाही तर त्याचं बिहेवियर, त्याचं पूर्ण म्हणजे त्याचा वेलनेस भविष्यासाठी जो काय असतो तो पूर्ण तुम्ही त्याला पूर्णपणे तसा पॉलिश करून तुम्ही जगामध्ये पाठवता किंवा बाहेरच्या जगात पाठवता की जेणेकरून तो सक्सेसफुल होईल. आता मुद्दा राहतो असा, हे तुम्ही एवढं साम्राज्य उभारलेलं आहे, पुढेही अनेक भविष्यामध्ये तुमच्या हातून अनेक संकल्प पूर्ण होतील, परंतु आपण जसं बघतो की महाबळेश्वर, पाचगणी, माथेरानला अनेक अशा चांगल्या चांगल्या निसर्गरम्य ठिकाणी अशा इन्स्टिट्यूट्स आहेत, परंतु त्या आपण नको बाबा, तिथे ते मोठ्या लोकांचं काम आहे. असा शिक्का BKC वरती कधी बसेल का? असू शकतं, कारण की जोपर्यंत तुम्ही इथे येत नाही तोपर्यंत बाहेरून वाटू शकतं. कारण काय जी डेव्हलपमेंट जी असतात ना, ती जोपर्यंत ॲटमॉस्फिअर क्रिएट होत नाही तोपर्यंत तुम्हाला मुलांना घडवता येत नाही. एक गोष्ट असतात, जसं तुम्ही आता पाचगणीचं उदाहरण, पुस्तकांचं गाव, तिथे पुस्तकं आहेत त्या प्रमाणात, तिथे रिसर्च केला जातो किंवा काय असो. तसंच ह्या कुठलाही कॅम्पसला जर त्याला सुंदर बनवायचं असेल तर त्याला ॲटमॉस्फिअर क्रिएट करावं लागतं. ॲटमॉस्फिअर क्रिएट म्हणजे एक तुम्हाला सुद्धा उदाहरण सांगतो, मी ऑलवेज सगळ्यांना सांगतो तसं. एअरपोर्ट गेल्यानंतर तुमची चाल बदलते, रेल्वे स्टेशनला गेल्यानंतर चाल बदलते आणि एसटी स्टँडवरती चाल गेलेली फरक आहे. तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला कुठे जायचं आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला एसटी स्टँड करायचं आहे का एज्युकेशन सिस्टमला, रेल्वे स्टेशन करायचं आहे की काय करायचं आहे, प्रीमियम मुलांना कशी घडवायची आहे, म्हणजे मुलांना कुठल्या लेवलला स्वप्न दाखवायला पाहिजे, आणि हे करता करता तुम्हाला कमीत कमी पैशामध्ये कसं देता येईल हे सुद्धा बघावं लागतं. आणि ह्याच्यासाठी गव्हर्नमेंटच्या नॉर्म्समध्ये, जसं मी तुला म्हटलं, MBA झाल्यानंतर तुम्हाला एवढ्या फॅसिलिटीज असतात संस्थेला, त्यामुळे कुठलंही एज्युकेशन हे महाग नाही. आता साधंसं माझं उदाहरण घेतलं तर माझ्या संस्थेमध्ये कुठलंही ॲडमिशन घ्यायचं असेल तर कॅटेगरीवाल्यांना पूर्ण मोफत आहे शिक्षण. ज्याचं उत्पन्न 8 लाखाच्या खाली आहे त्याला 50% फी माफी आहेत. कॅटेगरीमध्ये कुठल्या लोकांना 50% फी माफीच आहे. मग एवढ्या गव्हर्नमेंटच्या 100% फॅसिलिटी असल्यानंतर शिक्षण हे महागच नाही आहे. फक्त त्या सगळ्या सुविधा मुलांपर्यंत आपण पोचवतो, त्याच्यामुळे हे जे दिसतं भव्य दालन दिसतं हे तुम्हाला दिसतं. कारण की जेव्हाही फी आपण एखादी पे करतो त्याच्यामध्ये सगळ्या आपल्या ज्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असतात ते कन्सिडर केलेले असतात. त्या फक्त ते पैसे तिथेच वापरणारी ही संस्था आहे. म्हणून हे जे डेव्हलपमेंट दिसते मुलांना एक रंगमंच पाहिजे असेल तर एक चांगला प्लॅटफॉर्म आपल्याला दिला पाहिजे, ऑडिटोरियम दिला पाहिजे, त्यांना ग्राउंड आहे पाहिजे. ग्राउंड ही ज्यावेळी आपण एज्युकेशन कॉम्प्लेक्स अप्रूव्हल करून घेतो त्यावेळी आपण ती प्लॅनिंगच करतो. त्या ग्राउंडचा उपयोग आपण बिल्डिंग बांधण्यासाठी करणार नाही ना. म्हणून आपलं आज जवळपास 4 एकरचं ग्राउंड आहे मुलांसाठी, प्रशस्त ग्राउंड आपण ठेवलेलं आहे. आणि हे ग्राउंड बघितल्यानंतर इतरांना आश्चर्य वाटतं, एवढं ग्राउंड आहे म्हणजे ग्राउंडचे पैसे पण घेतील का, हॉलचे पण पैसे घेतील का, पण हे आपल्याला करायला दिलेलंच आहे आणि ते आपण मॅन्डेटरी आहे ना, ह्या गोष्टी मॅन्डेटरी आहे. ह्या सगळ्या मॅन्डेटरी गोष्टी दिसल्यामुळे थोडंसं हे वाटतं. पण जो माणूस इथे येतो आणि हे सगळं बघतो, कसं आहे लांबून आपल्याला वाटतं, बरोबर, पण आत गेल्यानंतर आपल्याला कळतं की त्याला ते प्राइसलेस आहेत. आणि मुलाची डेव्हलपमेंट, एज्युकेशन ही प्राइसलेस असते. बरोबर. आणि त्यामुळे तिथे आल्यानंतर तुम्हाला हे कळतं की हा नाही. पण ज्यावेळी मुलांची उंची बघितली जाते, जेव्हा ती मुलं कुठे प्लेस होतात, आज आमच्याकडे मुलं IBM, मायक्रोसॉफ्टमध्ये प्लेस होतात, त्या मुलांची जी प्लेसमेंट आहे ही बघितल्यानंतर जी आपली फी असते किंवा हा शिक्का, हा छोटा आहे शिक्का, त्याच्यामुळे मुलांची उंची खूप मोठ्या लेवलला आपली गेलेली आहेत. आता काही मुलं आमच्या हायर एज्युकेशनसाठी अब्रॉड पण गेलेली आहेत. ही आपली स्ट्रेंथ आहे. म्हणजे मुलांची जी, जर कोकणासारख्या एक फार्मसीचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर नायपडसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये सिलेक्शन होणं आपल्या कोकणातल्या फार्मसी कॉलेजमधलं ही खूप मोठी अचिव्हमेंटची गोष्ट आहे. मग ह्या मुलांनी नायपडसारख्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन स्वप्न बरं, आणि त्यातली 1-2 विद्यार्थी नाही, 10 ते 12 विद्यार्थी सिलेक्ट होतात आपल्याकडनं. आणि त्या पालकांना काय वाटेल, आणि ते शोधण्यासाठी मला वाटतं ही प्राइसलेस असेल असं वाटतं. आणि फीस तर ॲज युज्युअल आपल्या खूपच कमी आहेत.
मी पण एक शेतकरी घराण्यातला माणूस आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ना, मी एक साध्या घराण्यातला माणूस जन्म, त्याला मला किती खर्च माझे आईवडील करू शकतात आणि त्यांची किती कुवत आहे आणि त्या कुवतीवरती एज्युकेशन देता येईल का, ह्याचा पूर्ण विचार करून हा निर्णय घेतलेला आहे की इथल्या लोकांसाठी ही इन्स्टिट्यूट आहे. पहिली गोष्ट. त्यामुळे असा कुठलाही शिक्का लागला तरी तो आम्ही डेफिनेटली फुसून करणं, त्या लोकांपर्यंत पोहोचणं. बऱ्याचशा वेळी आम्हाला मार्केटिंग करावं लागतं की नाही ह्याच्यावरती हे डिबेट चालतं कधी कधी. तर आम्हाला मार्केटिंग करावं लागत नाही. तर मार्केटिंग काय करावं लागतं, चांगली मुलं शोधावी लागतात. बरोबर. कारण चांगल्या मुलांना माहीत नसतं की गरीब मुलांना माहीत नसतं अरे या स्कॉलरशिपच्या फॅसिलिटीज आहे, हे तुम्हाला पैसे भरावेच लागत नाही, हॉस्टेलचे पैसे पण मिळतात, हे लोकांना माहीत नसतं. लांबूनच वाटतं अरे एवढा मोठा कॅम्पस आहे, मोठमोठ्या लोकांचं बघितल्यानंतर कॅम्पसमध्ये भरपूर पैसे काढतील का असं वाटतं. पण आपली जी मुलं जी मार्केटिंगला जातात, आपले शिक्षक जातात घरात जाऊन सांगतात तुम्ही या. बरोबर. त्याचे कारणच हे आहे की तुम्हाला ज्या फॅसिलिटीज आहे, तुम्हाला पैसे न भरता हे शिक्षण उपलब्धच आहे, पण तुम्ही येतच नाही आहे घाबरून. तर ही अवेअरनेस क्रिएट करणं हे चॅलेंजिंग पार्ट आहे. त्याच्यासाठी आम्हाला प्रत्येकाच्या घराघरात जावं लागतं आणि सांगावं लागतं की तुमचा मुलगा सहज शिकवू शकतो. एखादा NT असेल, आता बऱ्याचशा लेवलला धनगर समाजामध्ये लोक घाबरतात, त्यांना ₹1 पण भरायची गरज नाही, त्यांना हॉस्टेलचा पैसा पण मिळतो, शिक्षण पण पूर्ण माफ आहे, पण त्या मुलांना फक्त आणायचंच आहे आपल्याला उचलून. बरोबर. आणि इथनं इंडस्ट्रीमधनं शिकला की लगेच त्याला प्लेसमेंट मिळतं. मग ह्याच्यावर आणखी दुसरं काय हे आहे. त्याच्यामुळे फक्त ह्या ॲटमॉस्फिअरमध्ये काय दिलं जातं, हे ॲटमॉस्फिअर एवढं का चांगलं केलं जातं. जसं मगाशी तुम्हाला उदाहरण सांगितलं, त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये ते जर आलं नाही चेंज, तर येणाऱ्या काळामध्ये इंडस्ट्री रेडी तो होऊ शकत नाही. बरोबर. त्याच्यामुळे ह्या प्रत्येक गोष्टीवरती आपण लक्ष देतो. मगाशी तुम्ही म्हटलं ना, ब्रँड होणार नाही ना, असा हाय प्रोफाईल ब्रँड होणार नाही, पण ब्रँड नाही होणार, पण तो इंडस्ट्री रेडी माझा कॅम्पस आहे. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जाताना त्यांना भीती वाटणार नाही. माझ्याकडे जर तुम्ही ऑडिटोरियम बघितलं तर त्या स्टेजवरती गेल्यानंतर जो मुंबईत गेला, पुण्यात गेला, तर त्या स्टेजवरती घाबरणार नाही मुलगा, कारण का इक्विलंट स्टेज माझी इथे अवेलेबलच आहे. त्यांना जो प्लॅटफॉर्म त्यांना इंडस्ट्रीजमध्ये ज्या ताकदीने ते उभा करतात, तोच प्लॅटफॉर्म जर मी इथे देण्याचा प्रयत्न केला तर मुलगा कधीच घाबरणार नाही. जेव्हा मुलगा कुठेतरी असा कोपऱ्यात असतो आणि तो अचानक मोठ्या प्लॅटफॉर्मवरती गेला, एखाद्या एअरपोर्टला गेला, मी तिकीट विचारू काय, मी इंग्लिशमध्ये विचारायचं आहे, मराठीमध्ये विचारायचं, ह्या कन्फ्युजनमध्ये तो पाठीमागे असतो, घाबरतो, आणि तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी टॅलेंट असतो मुलगा. पण त्याला तिथलं ते ॲटमॉस्फिअर बघून तो घाबरून एवढा असतो, तर टॅलेंट पळून येतो आपला मुलगा. हे कुठेतरी मुलामध्ये येऊ नये. म्हणजे मी पण एक US अपॉइंटेड होतो, पण मी गेलो नाही US काही न्यूनगंड असं व्हायला नको ना कोणाचं. मग तो ॲटमॉस्फिअर जर आपण दिला तर ते मुलं कॉन्फिडंट तयार होतील. 3-4दा फिरवलं, अरे हे काय आपल्या कॅम्पससारखंच आहे, असं जर त्यांच्यात कॉन्फिडन्स जर आला लेवल, तर मला वाटतं तो एज्युकेशनचा पायंडा ठरेल. नक्कीच. आणि हे सगळ्यांनी करावं असं मला वाटतं. बरोबर आहे. याला विचारून म्हणजे धरून मला एक प्रश्न विचारायचा होता आणखीन, की आपल्याकडे सिंधुदुर्गामध्ये टॅलेंट आहे म्हणून प्रत्येक वेळेस चर्चा केली जाते. 10वी-12वीमध्ये आपला फार चांगला रँकिंग असतो, परंतु ही मुलं पुढे काय करतात हा एक मोठा प्रश्नचिन्ह असतो. त्याचं जर उत्तर जर मिळवायचं असेल तर मला वाटते BKC हा त्याला चांगला पर्याय असू शकतो असं मला वाटते. आणि त्या दृष्टीने तुमची वाटचाल सुद्धा सुरू आहे. निश्चितच. कारण की आपण जर बघितलं तर सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट जसं 10वी आणि 12वीमध्ये हाय पर्सेंटेजमध्ये पास होणार आहे, 100% रिझल्ट लागतो, पण त्याच्यानंतरच्या ज्या फॅसिलिटीज आहेत त्या सगळ्या लोकांना मिळत नाही. त्याच्यामुळे मुलं बरीचशी डायव्हर्ट होतात आणि कुठल्या तरी जी लोकल अवेलेबल कोर्स असेल तिकडे येतात. कारण पालकांची क्षमता ही बाहेर पाठवण्याची नाही, ज्यांची कुवत आहे ते फक्त बाहेर पाठवतात, हायर एज्युकेशनसाठी पाठवतात. आज सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टचं बघितलं तर इंजिनिअरिंगसाठी आपल्याकडे फक्त 300 जागा आहेत, डिग्रीसाठी किती आहेत, 200 जागा आहेत, 250 जागा आहेत, फार्मसीसाठी 500 जागा आहेत. म्हणजे आपण 12वीला जर मुलं बसण्याची स्ट्रेंथ आहे सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट जवळपास 10,000च्या वर आहे. आणि आपली जी कॅपॅसिटी आहे इंजिनिअरिंगची ती अतिशय हातावरती पोहोचणार. मग बाहेर पाठवणार काय सगळी मुलं, एवढी पाठवू शकत नाही. मग नाहीला जसं ते काय फील्ड चेंज करतात. मग कुठे कमीत कमी काय होतं, काही पैसे द्यायला गरज नाही, मग नॉर्मल कॉलेजमध्ये ॲडमिशन्स घेतात जिथे स्किल एज्युकेशन दिलं जात ना. आजचा का हा जसं आपण मेक इन इंडियामध्ये आता बघतो, ह्या स्किल इंडियामध्ये बघतो, तर स्किल असल्याशिवाय तुमच्याकडे पर्याय कुठला नाही. त्यामुळे स्किल एज्युकेशन आपल्याकडे तेवढ्या लेवलला डेव्हलप झालेलं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये ते मोठ्या प्रमाणात व्हाव्या, अशा संस्था मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये व्हायला पाहिजे. आणि चांगला प्रसार झाला तर आपल्याकडे जसं एज्युकेशन टुरिझम तुम्ही म्हणता, त्याच्यात कित्येक आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. ज्या इंडस्ट्रीज इथे असे एज्युकेशन आल्या पाहिजे, संस्था आल्या पाहिजे. म्हणजे आपल्याकडे
जर आता सागर किनारा म्हटला तर जवळपास 720 किलोमीटर आपल्या सागर, पण सागर रिलेटेड आपल्याकडे किती इन्स्टिट्यूट आहेत आपल्याकडे? नाहीच आहे. रिसर्च सेंटर नागपूरला आहे आपलं, मत्स्यालय जे आहे. इतर आपल्या कुठली संस्था असेल तरी आपल्या म्हणजे नेव्हलच्या असतील काय असतील तर केवढा मोठा प्लॅटफॉर्म असून आपल्याला आपण तिथे डेव्हलप झालेलो नाही आहे. दुसरी गोष्ट आपण आता जसं म्हटलं हे पण आहेत म्हणजे दशावतार, त्याच्यासाठी लोककला आहेत, त्याला डेव्हलप करण्याला काय कातळशिल्प वगैरे असे आहेत. मग त्याला म्युझियम स्वरूपात त्याला शिक्षणामध्ये त्याला कसं आणता येईल, मेन स्ट्रीममध्ये कसं आणता येईल, कारण ही लोककला सुद्धा मेन स्ट्रीममध्ये आणण्याची गरज आहे. हा आपला काय कोकणाचा म्हणजे अस्मिता आहे आपली, बरोबर. ती सुद्धा एज्युकेशनमध्ये कशी आणता येईल, ही जर सगळी जपली तर ही मुलं ही जी कुठेतरी जाणारपेक्षा त्याला चॉईस करून तो एक टुरिझमच्या स्वरूपात ते अर्निंग सोर्सेस तयार व्हायला पाहिजे. टुरिझम हा कसा असायला पाहिजे तर मला कुठेतरी अर्थार्जन व्हायला पाहिजे, मला पैसे मिळायला पाहिजे. मग हे आपल्याकडे जे असलेली रिसोर्सेस आहेत त्या चांगल्या लेवलला त्याचा यूज करता यायला पाहिजे. आणि असं जर डेव्हलप झालं तर मला वाटतं सर्वांगीण आपल्या एज्युकेशन टुरिझमचा उपयोग होईल. म्हणजे तुम्ही जसं म्हटलं दशावतार असू दे, आपलं मेडिसिनल प्लांटेशन असू दे, आपल्याकडे कित्येक असे वैदू लोक आहेत जे आहेत त्यांना एवढी प्लांटेशनची माहिती आहे, त्याची संकलन करा, एकत्र फॉरेस्टिंग करा, त्याचं म्युझियम तयार करायला पाहिजे, ज्याच्या रिसर्चसाठी बाहेरून लोक यायला पाहिजे, आपल्याकडे यायला पाहिजे. जर बाहेरून लोक आले तर आपल्याला इतर रिसोर्सेस भरपूर ओपन होतील. मग अशा कित्येक गोष्टी आपल्याकडे निसर्गाने दिलेल्या आहेत, त्याचा फक्त उपयोग करायला पाहिजे असं मला वाटतं. नक्कीच. आपण आज बघितलं एज्युकेशनल टुरिझम याचा बेस धरून BKC हा जो काही ब्रँड आहे तो कसा वाढीस लागलेला आहे. या BKCचे संस्थापक कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले हे त्यांचा तो विनय आहे की ते स्वतः एका शेतकरी कुटुंबातून आलेले असून सुद्धा त्यांच्या इन्स्टिट्यूट ते जे काही काम करत होते कॉम्प्युटर मेंटेनन्सचं किंवा इतर तत्सम जे काही काम करत होते त्याच्यासाठी तज्ज्ञ मुलांची आवश्यकता होती. या गरजेतून आज हे BKC आपण बघतोय. आणि निश्चितच या BKC मधून बाहेर पडलेल्या मुलांचा देखील ते गर्वाने उल्लेख करतात आणि गर्वाने ती मुलं देखील सावंत भोसले सरांचा उल्लेख करतात. अत्यंत सुंदर निसर्गरम्य असं वातावरण, तिथे अत्यंत सुंदर टीचिंग स्टाफ आणि ही सुंदर अशी संस्था आणि सावंत भोसले सरांसारखे उत्कृष्ट मार्गदर्शक असं जर असेल तर या इन्स्टिट्यूटमधून BKC मधून बाहेर पडणारा मुलगा हा अत्यंत कुठल्याही संकटांना पार करण्यासाठी सक्षम असाच असेल. आणि त्या दृष्टीने सरांनी हे जे काही काम किंवा हे जे काही शिवधनुष्य पेललेलं आहे ते निश्चितच वाखाणण्याजोगं आहे. BKCला किंवा BKCच्या पॉलिटेक्निकला महाराष्ट्रातला, सर बरोबर ना? हो, महाराष्ट्र आणि गोव्यातला उत्कृष्ट पॉलिटेक्निक म्हणून नुकताच पुरस्कार जाहीर झालेला आहे. त्याचं देखील श्रेय संपूर्णपणे कार्याध्यक्ष म्हणून सावंत भोसले सरांनाच जाते. आपण या एज्युकेशनल टुरिझमच्या माध्यमातून BKCला उत्तरोत्तर अशीच यशप्राप्ती हो आणि खूप सुंदर हुशार मुलं, एटिकेट असलेली मुलं आणि शिस्तबद्ध मुलं या BKC मधून बाहेर पडोत अशी आपण प्रार्थना करूया आणि आपण इथेच थांबूया. सर, तुम्ही आमच्या या चॅनलमध्ये आलात आणि या आमच्या चॅनलला सुंदर अशी माहिती दिलीत, मुलांना सुंदर अशी माहिती दिली, त्याबद्दल संपूर्ण कोकण साद लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद. ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नवं विशन.